नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सुगरण हॉटेलची शतक थाळी कशी बनते. आणि शतक हा असा मासा आहे की जो तुम्हाला कधीही मिळणार नाही. तो फक्त आणि फक्त पावसाळ्यात दरम्यान मिळणार आहे. समुद्रात मासेमारी बंद होती आणि शतक हा मासा खाडीत पकडला जातो. त्यामुळे हा मासा खायला एक विशिष्ट वेळीच तुम्हाला यावं लागेल. आणि पावसाळ्यात मासे खायचे तर काय खायचे असा प्रश्न असतो, कारण समुद्रात तर मासेमारी बंद असते. म्हणूनच मग आज तुम्हाला ही ऑप्शन किंवा ही व्हिडिओ आपण घेऊन आलो. हा मासा तुम्हाला सुगरण हॉटेलमध्ये खायला मिळेल. तर चला मग माशाचं प्रिपरेशन बघूया. सगळ्यात आधी मासा जो आहे त्याचे खवलं काढले जातात. खाडीतला मासा आहे त्याच्यामुळे ह्याला खवलं जास्त असतात. एक काटा असतो मोठा. आणि त्याच्यानंतर हा मासा साफ करताना बघा त्याच्या पांगातली पूर्ण घाण ही काढली जाते. म्हणजे पोटात जे काही आहे ते व्यवस्थितपणे साफ करून दिलं जातं. कारण प्लेटमध्ये मासा आल्यावर त्याला काही जर घाण आहे किंवा त्याला व्यवस्थित साफ केलं नसेल तर खायला बरं नाही वाटत. त्यामुळे हे लोक पहिलेच तो मासा व्यवस्थित साफ करून घेतात. एक दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्या माशाला असे गॅप दिले जातात. आणि माशाला मीठ हे खूप महत्त्वाचं असते किंवा मासा करताना त्याला मीठ लागणं हे खूप महत्त्वाचं असते. म्हणून मसाला लावायच्या आधी ते पहिलं बघा असं मीठ लावून घेणार आहे. व्यवस्थित माशाच्या जे गॅप आहेत त्याच्यामध्ये पण ते चिरा दिले आहेत त्याच्यामध्ये पण ते मीठ लावून घेणार आहेत व्यवस्थित. आणि मीठ लावून झाल्यानंतरच मग तो माशाला मसाला लावला जाणार आहे. हा बघा मसाला. आणि हा मासा रवा फ्राय होणार आहे. त्याच्यामुळे हा आहे दुसरा मासा ज्याला मीठ लावायचं चालू आहे. मीठ लावून झाल्यावर असं व्यवस्थितपणे त्याला त्याच्या ज्या भेगा आहेत त्याच्यामध्ये पण व्यवस्थित असा मसाला लावला जातो. व्यवस्थित असा मसाला लावून झाल्यावर त्याच्यावरती आता रव्याचं बॅटर कोट केलं जाणार आहे. आणि कोट केल्यानंतर लगेचच तो तेलात सोडला जाणार आहे. माशाची साईज तुम्ही बघू शकता. चांगला मोठा मासा आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की बरोबर लगेचच त्याला तेलात सोडलं जाणार आहे. तेलात मासा सोडल्यावर एक मस्त आवाज येतो. हा आहे तो मसाला. हा त्यांचा घरगुतीच मसाला आहे. रोज ते वाटण बनवतात. आता आपण दुसरा शतक बघूया. ह्या माशाचं पण तसंच पहिले ते खवलं काढून घेणार आहेत. खवलं व्यवस्थित काढून झाल्यानंतर पोटाला चीर देणार आहे. पोटाला चीर देऊन झाल्यानंतर पोटातली जी काही घाण असेल ती पहिली बाहेर काढणार आहे. हा आपला पहिला मासा व्यवस्थित फ्राय होत आहे. आणि मध्ये त्याला काप दिल्यामुळे त्याच्या साईडनी पण तेल हे त्याच्या पोटात जाणार आहे. आणि आतून पण तो मासा व्यवस्थित भाजून होणार आहे. बरेचदा मासा कच्चा राहतो, पण इथं तसं काही व्हायला ऑप्शनच त्यांनी ठेवलेलं नाही. कारण बरोबर त्यांनी पोटाची घाण साफ करताना जो गॅप दिलेला आहे त्याच्यातून पण तेल आत जाऊन तो मासा आतून पण भाजला जाणार आहे. म्हणजे वरून तर क्रिस्पी असेलच, पण आतून पण तो व्यवस्थित भाजला असल्यामुळे खायला तुम्हाला एक नंबर वाटणार आहे. हा दुसरा मासा आहे. आता ह्याला व्यवस्थित कोटिंग लावून झालेली आहे. आणि आता परत आपण ते रव्याच्या बॅटरमध्ये त्याला कोट करणार आहोत. रव्याच्या बॅटर म्हणण्यापेक्षा रव्यामध्ये आपण त्याला कोट करणार आहोत. रवा व्यवस्थित कोट करून झाल्यावर आता आपण हा दुसरा मासा त्या माशासाठी आपण जागा करून घेऊया. त्यासाठी हा जो पहिला मासा आहे तो आपण साईडला असा व्यवस्थित वळून घेऊ. माशाला जागा करून झाल्यानंतर आता दुसरा पण मासा आपण तेलात सोडलेला आहे. दोन्ही माशांचं बघा कसं भारी दिसतं. एक व्यवस्थित क्रिस्पी झालेला आहे आणि एक नुकताच पडलेला आहे. पांढरा आणि ब्राऊनचा व्यवस्थित कॉन्ट्रास्ट झालेला आहे. फ्राय होतानाचा जो आवाज असतो आणि स्मेल असतो तो एक नंबर असतो. मित्रांनो, कधी तुम्ही मच्छीच्या हॉटेलमध्ये गेला तर तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव आला असेल. आता दुसरा मासा पण दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून झालेला आहे. मासा हेवी आहे, त्याला हेवी कोटिंग झालेलं आहे, तरी पण त्याचं बॅटर बघा रव्याचं अजिबात हल्लेलं नाही आहे. म्हणजे फ्राय करताना म्हणा किंवा त्याचं जे प्रिपरेशनची मेथड आहे म्हणा ते एकदम भारी आहे. जेणेकरून तो मासा आहे तसा तुमच्या प्लेटमध्ये आला पाहिजे अशी त्याची काळजी घेतलेली आहे. हे व्हेज थाळीचं प्रिपरेशन आहे. ही व्हेज थाळी होती. आता आपण बघूया मच्छी थाळीचं काय प्रिपरेशन आहे. सगळ्यात पहिले त्यांनी सोलकढी लावली, मग लावला कोबी नंतर सुकट लावली. सुकटला जवला किंवा किसमूर असं म्हणलं जातं. ही आहे एक मच्छी कढी. त्या मच्छी कढीमध्ये एक माशाचा पीस असणार आहे. ही आहे मालवणी स्टाईल मच्छी कढी. आणि दुसरी आहे ती आहे कोकणी स्टाईल मच्छी कढी. कोकणी गोवा साईडला कोकणी असते आणि मालवण किंवा आपल्या महाराष्ट्रात जे असतं ते मालवणी असतं. अशा दोन टाईपच्या कढी आहेत त्यांच्याकडं. ह्या दोन चपात्या, स्पून फॉर इटिंग, आणि हा आहे मासा. चला मग आपली शतक थाळी तर तयार झालेली आहे. आणि आता बाहेर जाऊन आपण बघूया रेटिंगचा विषय. तर मग अशी सांगितल्याप्रमाणे ही आहे आपली गोवन करी जी एक वेगळ्या टेस्टची असते. आणि ही आहे मालवणी करी जी वेगळ्या टेस्टची असते. तर आपल्या व्हिडिओचा फोकस आहे शतक. आणि शतक खाऊन आता आपण बघूया कसा लागतो. तुम्ही पण नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. आणि शतकची साईज बघा मित्रांनो, व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून झालेला आहे. आता मी करतो एन्जॉय. मी पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.